नमस्ते सर्वांना. तर बघा, हां नमस्ते. तर मुंबईला आलोच आहे ना, तर आपल्या होमस्टेला काय काय सामान कमी पडतं आहे ना. पडतंय हो. हां, तर ते आम्ही सर्व शॉपिंगला चाललो आहे आणि मम्मीला नाही नेत आहे. मम्मीला तिकडे बसवलं आहे बघा व्यवस्थित. हां, दिलू पण बसली आहे, झोपली आहे, भाई पण आहे सर्व. तर काय काय पाहिजे ते लागणार, मध्ये गिझर तर लागणार आहे ना आपल्याला. आणि काय लागणार आहे? थर्मस हवा आहे, गिझर हवा आहे आणि बरंच काय असं स्मॉल आयटम्स आहेत घ्यायचे. घेऊया. हो चला. आणि आम्ही चाललोय, कुठे चाललोय सांगितलं? दाखवूया ना कुठे चाललोय ते. आमची शॉपिंग झालेली आहे. आता आम्ही जाणार आहे घरी. हे काय घेतलं एवढा मोठा? गीझर घेतलं. क्रॉफर्ड वरून घेतलं. चला किती सुंदर गीझर घेतला आणि घरातून निघताना बोलले असं घ्यायचं तसं घ्यायचं आणि तिथे काहीच नाही घेतलं. तो किती सुंदर आहे समोर. काय तिकडे काय लावलंय सर्व एवढं सर्व स्वेटर्स आहेत सगळे. आमचं शॉपिंगचा प्लॅन चेंज झाला. आम्ही बघा 2 घेतलेत. हे गिझर आपल्याला कितीला पडले? 2650ला एक पडलेला आहे. 3 लिटरवाला बघा ओरिएंटचा. आणि पाईप 100 रुपयाचे वेगळे, म्हणजे 2750ला विथ पाईप आम्हाला गिझर पडला. एक का 2 घेतले. आता आम्ही परत टॅक्सीमध्ये बसलो आहे आणि आता कुठे चाललो आपण? दादर हिंदमाता. तुला तर FS मधून घ्यायचं होतं ना. पण मी काय विचार केला, तिकडे सगळे वेस्टर्न आउटफिट मिळणार, म्हणजे ट्रेडिशनल असं तिकडे काहीच नाही मिळणार, कुर्ता वगैरे असं. तर म्हणून मी डिसाईड केलं की दादरला जाऊया आपण. सर्व समोर सीन बघा. उजेडातून किती सुंदर दिसते बाई. CST रेल्वे स्टेशन. आम्ही बघा घरातून पाणी पिणे घेऊन आलेलं आहे व्यवस्थित. आणि मम्मीला सुद्धा कपडे घ्यायचे आहेत ना. मम्मीला काय घेणार आहेस? मम्मीला कुर्ता घ्यायचा. बघा आम्ही हा चूज केला ना. हा केला साठी हा. आणि तो लास्ट येल्लो आणि करोगे पुरा आहे का व्यवस्थित बघ. तो पण घाल. तो बॅग काढ आणि बॅग काढून घाल. नाही होतोय. वो आएगा मैडम, तो आएगा, टेंशन मत लो. ना बॅग काढून घाल ना तू. परत प्रॉब्लेम नको ना तर घरी जाऊन. हा पण बघितलं पण हा आवडला ना. साइज सब मैडम को आएगा, इसका टेंशन नहीं. घाल बघे. अच्छा भी लगेगा. घालूनच चल मग. नको. टाइट वेट देखना. हाँ देख लो बैठ के, कितना भी यूज़ करोगे, कितना भी ठंडी. कारण अशावरती घातलाच पाहिजे ना ते. एक नंबर आहे. जर पाठी फिर. तुला आवडला? इथून खूप टाइट होतं. यूज होएगा, ऊन का है वो, टाइट नहीं रहेगा. हा वाला घाल. कौन सा बड़ा चाहिए? म्हणून आपण इकडून घालून बघायला. तो घातला नसता तर छोटा झाला सर. हो बरं आलं नाही घेतला. हे की काय बोललो ना कपडे कधी जिकडे ट्रायल मिळेल तर तिकडे करायचं. ते बंद कर. कपडा हलका आहे काय? कम्फर्टेबल नाही. इथे बघा आमची शॉपिंग झालेली आहे. आता हे 2 गिझर आपण आपल्या शुभांगी की होमस्टे रत्नागिरीचा आहे त्याच्यासाठी. आता 2 खालचे रूम आहेत ना, त्याच्यामध्ये आपल्याला गिझर लावायचे, म्हणजे 2 खालचे रूम सुद्धा आपल्याला चालू करता येतील. पाईप एक्स्ट्रा घेतलेले आहेत. एक विथ पाईप 2750ला पडलेला आहे. हा 3 लिटरचा आहे, तो पण 2750ला. त्यासोबतच आम्ही जे तुम्ही कमेंटमध्ये सांगता आम्ही वाचतो आणि ते इम्प्लिमेंट पण करतो. ते तुम्हाला आता समजेल काय इकडे घेतलंय. आम्ही इकडे घेतलंय थर्मस. आता वरती कशी पाहिजे ना, चहा न्यायच्या वेळी कशी थंड होऊ शकते. थंड अजूनपर्यंत थंड नाही झाली. मी जेवढ्यांना सर्व केली आहे ना थंड नाही झाली, पण अजून जरा गरमागरम द्यायला ना
तर इकडे आम्ही थर्मस मागवलेला आहे आणि हे बरोबर 11-12 कप राहतात. मोठा आहे आणि हे जग टाईप आहे आणि ह्याला ओतायला सुद्धा आहे आणि आतमध्ये थर्मस चालू आहे का नाही ते बघायला ना आवाज येतो. आवाज तर चांगल्या प्रकारे आवाज येतोय. तर इकडे आम्ही थर्मस पण घेतलेला तुम्हाला दिसतोय, एकदम मस्त आहे. हाय क्वालिटीचा घेतलाय. तर इकडे थर्मस सुद्धा झालेला आपला बरोबर. हे व्यवस्थित लावा मी नाही लागलं. इकडे थर्मस घेतलेला आहे आणि त्यासोबतच आमच्या विक्रोलीच्या घरीमध्ये लायटर हवा होता, ते पण आम्ही चांगल्या ब्रँडचाच लायटर घेतलेला आहे. आणि त्यासोबतच मम्मीला आणि भाईला एक आहे मँगो लस्सी, एक आहे एक मँगो लस्सी आहे. पकड. भाई कुठे गेले? बाहेर गेले. भाई बाहेर राऊंड मारायला गेलेले आहेत, पाय मोकळे करायला. आणि एक आहे आपली महानंदाची नॉर्मल लस्सी, बहार लस्सी, बहार जाके पिणे का लस्सी बहार. तुला कोणती पाहिजे ती घे आणि भाईला जी आवडते ती दे. ती झालं. आणि त्यासोबतच आम्ही तिकडे पियालो एक तरी मला म्हणजे तुमचं बघून तोंडाला माझ्या पाणी सुटेल ना, म्हणून मी एक एक्स्ट्रा मला पहिलंच घेऊन आलो. ठीक आहे, हे लस्स्या झाल्या आपल्याला. आणि मग त्यासोबत काय आहे, हा हे आम्ही बघा गजरा घेतलेला आहे. गजरा आपला जो आर्टिफिशियल गजरा असतो ना, तो आम्ही काव्याच्या आजीला घेतलेला आहे. त्यांना खास हवा होता. त्यांनी बोललेले की आम्हाला मुंबईतून आण एक काहीतरी गजरा. हा, तर तो एक आणलेला आहे. आणि त्यासोबतच इकडे आम्ही केलेली आहे काजलसाठी शॉपिंग. आता काजलसाठी शॉपिंग आता ह्याच्यात 2 आहेत बघ. हे आता तुम्हाला काजल घालूनच दाखवेल ना. घालून दाखवेल. 2 ह्याच्यात आहे, हा तिसरा आहे. आणि ह्याच्यात पण काहीतरी 3-4 आहेत ना असे. एक दाखवतो मी तुम्हाला. असं काहीतरी आहे. सर्व टॉप आहेत ना. काय आहे? कुर्तीच आहे. कुर्ती टॉप आहे सर्व. आम्ही दादर हिंदमाताला गेलो होतो बघा. CST ला गेलो. CST मध्ये तिला नाही आवडलं, मग तसं यायचंच आहे ना रस्त्यात. मग दादरला आलो हिंदमाताला. मग मला माहिती इथं झालं, लगेच एमएन तिकीटर उघडला. दादर पासून ट्रेन आहे का बघितली. दादर पासून ट्रेन आहे बोललो ना, चल ट्रेन दे बोललो. तिकडून आपले 400 किती 350 गेले असते ओला उबेरनी. आम्ही 20 रुपयात आलो. नाही तरी पण आता रिक्षाला गेले. म्हणून 20 रुपयामध्ये आला. मम्मी असती ना तर ओला उबेरच करावे लागते. मग ते मम्मीला स्टेप्स बिप चढायला जोड पडतो ना. तर अशा आणि प्रकारे हे कसं ना नॉर्मल वेअर साठी म्हणजे डेली वेअर साठी कुर्तीज घेतले. म्हणजे असं मनासारखं असं म्हणजे अजूनपर्यंत एकदम चांगलं नाही मिळालं ना तुला. काही म्हणजे आवडतच नव्हतं. हे नॉर्मल डेली वेअर साठी मी घेतलंय. आणि आता तुम्हाला सांगतो, तिकडे बघा आम्ही जे दिले थाली, तर ते आम्ही नेणार आहे गावी मसाज. तर आपले जे येतील ना आपले गेस्ट, त्यांना ते आम्ही त्यांना घ्यायला लावते. मग तुमचं तिकडे एकदम बोलतो रिलॅक्सिंग सेशन पण होईल तिकडे एक व्यवस्थित. असं आम्ही प्लॅन केलंय म्हणणे असं सर्व. आणि हा जो बेड घेतला हा, तर हा आपण गावी नेणार आहे हा पण, बरोबर. तर अशा प्रकारे सर्व शॉपिंग झालेली. आमच्या दिलूला सुद्धा दाखवूया. दिलू माझ्या बाजूलाच आहे बसून. ओके. तिकडे आपलं काय बनते घरी आहे? पोळ्या बनवते भाईसाठी, खास भाईसाठी. आपण कसं रत्नागिरीला बनवले होते ना, आपण गावाला होतो ना. भाईला पोळ्या नाही होते, मग आता बनवते जरा. हे किती होती पुरणपोळ्या? 1/2 किलो डाळ. तरी 1/2 किलोचे किती होतात पुरणपोळ्या? 1/2 किलोचे तरी होतात 10-12 होतात. 10-12 होत असतील. आणि आपली पुरणपोळी 3-4 दिवस राहते ना. राहते, चांगली राहते. मैद्याची आहे. खाली दाखवते. आताचा पडतोय. ही आपली नवीन, ही आपली गावी चालन न्यायची आहे आपल्याला. ही न्यायची आहे गावाला. आता ही चालन दिसते तुम्हाला, ही आम्ही आता गावी गावाला नेणार आहे. डबल नको घ्यायला ना. बरोबर. हाय फाय पाडेला ते. हाय फाय टच आउट. लगेच आत पाती गेला फाडून टाकायची. दोन हाताने पेंग्विन असं तर पेंग्विन छोटा टॅडी बेअर कसा असतो कापूस वाला. आमची कापूस झाले. कापूस काढू का तुझ्यातून? हायफाय. गादी होय. हिला हायफाय द्यायचं म्हणजे भारी आहे. पाडते सर्व. हायफाय.
आता पप्पी घे, आता पप्पी घे. आता पप्पी, आता शांत, आता गजनी हा सर्व विसरणार आता. नाही नाही रेडी टू रन, रेडी टू रन. इकडे मी तिकडे कुठे बघते, इकडे बघ, इकडे इकडे बघ, इकडे कांदी आहे काय? इकडे बघ, इकडे काय तोड एवढूसा कापसासारखा. हे बघा दिनू, ते मध्ये कुठे हात टाकतोय. पकडा माझ्या दिलूला, पकडा पकडा माझ्या दिलूला. तुम्ही जरा एवढं आमच्या दिलूला कधी पकडून दाखवा, नाही तुमच्या हात बीत सोडलेला तिने. कुकडी, झुम. कुकडी. पकडा माझ्या दिलूला, पकडा. नाही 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 मग मी तुला चावला ती नाही नाही करशील मग.